संसाराचा गाडा चालवताना पुरेशा पैशांअभावी बहिणीच्या वाट्याला अनेक अडचणी यायच्या. पण आता या अडचणींमधून बहिणीला दिलासा मिळालाय, कारण तिचा खंबीर पाठीराखा देवाभाऊ तिच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता नुकताच 2 कोटींपेक्षा अधिक बहिणींच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला. दरमहा मिळणाऱ्या 1,500 रुपयातून बहिणीनं आपल्या अडचणी सोडवल्याच, पण सोबतच आपल्या मुलांचं शिक्षणही केलं. इतकंच नव्हे तर या पैशातून काही बहिणींनी लघु उद्योगही सुरू केला. थोडक्यात बहिणीच्या कर्तृत्वाने नवी झेप घेतली. देवाभाऊच्या नेतृत्वात लाडकी बहीण सुरक्षित आहे, प्रगती करत आहे, सन्मानानं जगत आहे. बहिणीच्या सेवेसाठी तिचा देवाभाऊ सदैव कटिबद्ध आहे.